तुम्हाला विनंती करतो, हातात मोबाईल आल्यापासून इंटरनेट आल्यापासून आपल्या आया बहिणींवर मोबाईल आहे, आपल्याकडे पण या जगात 1 रुपया ही कोणी असाच तुम्हाला देत नसतो। तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज येईल, तुमच्या जीपेला मेसेज येईल की तुम्हाला लॉटरी लागले, आमचे 10,000 रुपये तुम्हाला चुकून गेले, ते परत करा। काय लक्षात ठेवायचं, आपल्या घर धण्याला, आपल्या भाऊला विश्वासात घ्यायचं। 1 रुपयाचं म्हणून फसायचं नाही। मी कधीच 1 रुपया फसणार नाही, का फसायला पैसा असायचा, आपल्याकडे पैसा होता, त्याच्यामुळे आपण काय फसणार नाही। म्हणून तुम्ही फसू नका। या मोबाईल आहे तेवढा चांगला, तेवढाच वाईट आहे। रमी सर्कल, फमी सर्कल काय नसतं, 1 रुपया कधी देणार नाही कोण, देतील ते 100 रुपये, 1 लाख रुपये परत देतील। फसू नका। आपण सगळे कष्ट करायची पोरं आहे, तुम्ही प्रचंड कष्ट करताना कमवता, या फ्रॉड मध्ये फसू नका। 2 शब्द तुमच्यासाठी, देती आम्ही शलालच, देती आम्ही शलालच, आधी वाटतं लय गोड, ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय र फ्रॉड, ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय